हॅलो फ्रेंड्स, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये। आज आपण बनवणार आहोत आलू भुजिया किंवा तुम्ही याला बटाट्याची शेव पण म्हणू शकता। एकदम बिकानेर स्टाईल बनवणार आहोत आपण। जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा। हे सगळं आलू भुजियासाठी इथे मी 1 कप बेसन घेतलेलं आहे, 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, लाल तिखट, मीठ घेतलेलं आहे, जिरे पावडर, भाजलेली जिरे पावडर आहे आणि हळद घेतलेली आहे। सगळ्यात पहिले आपल्याला जे बारीक किसणी असते त्याने आपले जे उकडलेले बटाटे आहेत त्याला किसून घ्यायचं आहे। एकदम बारीक किसायचं आहे आपल्याला, कारण आपली शेव आपण बारीक साच्याने करणार आहोत, तर आपल्याला ते अडकायला नको म्हणून बारीक किसून घेतलेलं आहे मी। आता त्यामध्ये बेसन घालायचे आणि बाकीचे मसाले घालायचे। त्यात लाल तिखट, हळद, मीठ आणि भाजलेली जिरे पावडर आहे। ही मी याचा व्हिडिओ पहिलेच टाकलेला आहे कशी बनवायची ती। आणि आता आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागलं तर थोडंसं पाणी टाकून याला मळून घ्यायचं आहे। घट्ट गोळा मळायचा आहे आपल्याला याचा। हे बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता एक मी सोऱ्या घेतलेला आहे आणि त्यात शेवची प्लेट घातलेली आहे। तर आपण याला पहिले तेल लावून घेऊया प्लेटला आणि पूर्ण सोऱ्याला पण, किंवा तुम्ही याला शेवगा म्हणत असाल शेवग्याला पूर्ण तेल लावून घ्यायचे आतून आणि ही प्लेट बसवून घ्यायची। आणि नंतर जो आपण पीठ बनवलेलं आहे ते घालायचे यामध्ये। वरून थोडंसं तेलाचा हात लावलाय मी आणि परत झाकण बसवून घ्यायचं आपल्याला याचं। आणि आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी। आता आपण याची शेव करून घेऊया। तेल आपलं छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण शेव घालणार आहोत। थोडंसं हाताला जपून, कारण जे वाफ येते खूपच गरम असते, तर थोडंसं हात सांभाळून करा तुम्ही। आणि शेव पाडल्यानंतर 1-2 मिनटं थांबायचं आहे आणि परत पलटायची आहे। मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते, लक्षात येईल शेव कसं। बिलकुल बबल्स यायचे बंद झाले की आपली शेव तयार आहे म्हणायची आणि छान कुरकुरीत झालेली आहे। ही मी काढून घेते। शेव तळण्यासाठी मला 5 मिनटं लागलेली आहेत। आता मी दुसरे परत एकदा टाकणार आहे, तसंच बाकीचे आता मी तळून घेणार आहे। फक्त थोडासा हाताला सांभाळा तुम्ही, जास्त वाफ येते त्याची। हे बघा आपली दुसरा बॅच पण तयार आहे, ही पण काढून घेते आणि मी बाकीची अशीच तळून घेणार आहे। हे बघा फ्रेंड्स, आपली शेव तयार आहे। एकदम छान आणि सोनेरी कलरवर तळून घेतली आहे मी। एकदम टेस्टी, तितकीच कुरकुरीत आहे, तुम्ही बघू शकता। आणि जर तुम्हाला काही अडचण आली तर मला कमेंट करा। हे बघा आपली आलू भुजिया आता तयार आहे। एकदम बिकानेर किंवा मार्केटसारखी आलू भुजिया झालेली आहे। आणि करायला पण तितकीच सोपी आहे। जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी। हे बिलकुल फ्री आहे।